हॅलो स्टुडंट, हे आपलं हायवे इंजिनिअरिंगचं 7 नंबरचं लेक्चर. ओके, जसं की आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं की साईड डिस्टन्स पाहत होतो आपण. जे पण काही साईड डिस्टन्स आहेत, स्टॉपिंग साईड डिस्टन्स, इंटरमिजिएट साईड डिस्टन्स, ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स ते आपण पाहत होतो. ओके, तर आपण स्टॉपिंग साईड डिस्टन्स हा पॉईंट आपला मागच्या लेक्चरमध्ये झाला, तर आपण तिथून पुढचा जो पॉईंट आहे आपला ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स तो पाहूया आपण. ओके, सो स्टार्ट. व्हॉट इज इन द ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स. ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स म्हणजे नेमकं ते समजून घेऊया पहिल्यांदा आपण, यावरती डिस्कस करूया. ओके, तर पहा, द ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स इज द मिनिमम डिस्टन्स ओपन टू द व्हिजन ऑफ द ड्रायव्हर ऑफ अ व्हेकल इंटेंडिंग टू ओव्हरटेक द स्लो व्हेकल्स अहेड सेफली अगेन्स्ट द ट्रॅफिक इन द अपोजिट डायरेक्शन. ओके, द ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स और पासिंग साईड डिस्टन्स इज मेजर अलॉंग द सेंट्रल लाईन ऑफ the road over which a driver with his eye level 1.2 meter above the road surface can see the top of an object 1.2 मीटर अबव द रोड सरफेस. ओके, तर म्हणजेच काय बघा की ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स म्हणजेच काय की एखाद्या व्हेकलला ओव्हरटेक करण्यासाठी जो काय टाईम लागतो आहे, ठीक आहे, त्याला आपण ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स असं म्हणतो. पण तो टाईम कसा आहे की जे अपोजिट साईडने जे व्हेकल मूव्ह होत आहे, ठीक आहे, अपोजिट साईडने जे काही व्हेकल मूव्ह होतात त्यांनाही त्याच्यापासून काही धोका न होता आपल्याला जो काही सेफली आपलं व्हेकल ओव्हरटेक करू शकतो. जो काय ओव्हरटेक करण्यासाठी जो काय टाईम लागतो आहे, ठीक आहे, त्याला आपण ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स असं म्हणतो. आणि हे जे ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स जे असतं ते मेजर केलं जातं. कशासोबत मेजर केलं जातं? कशाच्या अलॉंग मेजर केलं जातं? सेंट्रल लाईनच्या अलॉंग मेजर केलं जातं. आणि जे पण काही ड्रायव्हरचे आय लेवल असते ते रोडच्या सरफेसपासून 1.2 मीटरवरती हे मेजर केलं जातं. ओके, देन नेक्स्ट वन इज बघा, आता हे जे काय ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स जे असतं ते कॅल्क्युलेट करण्यासाठी एक फॉर्म्युला आहे. ओके, ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स और पासिंग साईड डिस्टन्स इज इक्वल टू D1 प्लस D2 प्लस D3. आता D1 काय आहे किंवा D2 काय आहे किंवा D3 काय आहे ते आपण पाहूया, वन बाय वन पाहूया. ठीक आहे, ओके, तर D1 म्हणजेच काय? D1 इज द डिस्टन्स ट्रॅव्हल बाय द ओव्हरटेकिंग व्हेकल ड्युरिंग द रिॲक्शन टाईम T. म्हणजेच हे जो व्हेकल ओव्हरटेक करतो आहे त्याने रिॲक्शन टाईममध्ये जो काही डिस्टन्स ट्रॅव्हल केलं आहे त्याला आपण D1 असं डिनोट करतो. ओके, देन D2 म्हणजेच काय की D2 इज द डिस्टन्स ट्रॅव्हल बाय द व्हेकल्स ड्युरिंग द ॲक्च्युअल ओव्हरटेकिंग. ओके, मग ॲक्च्युअल ओव्हरटेक करण्यामध्ये किती टाईम लागला, किती डिस्टन्स कव्हर केलं त्याने, ठीक आहे, त्याला आपण D2 असं म्हणतो. आणि D3 म्हणजेच काय? D3 इज द डिस्टन्स ट्रॅव्हल बाय द ऑन कमिंग व्हेकल्स ड्युरिंग द ओव्हरटेकिंग ऑपरेशन्स सच ॲज. म्हणजेच काय की आपण ओव्हरटेक करताना अपोजिट साईडने जे व्हेकल्स येत आहे, ओके, ते काय डिस्टन्स आहे त्याला आपण D3 असं म्हणतो. ठीक आहे, आणि हे जे D3 जे डिस्टन्स असतं फॉर वन वे ट्रॅफिक इट इज D3 इज इक्वल टू 0. जर वन वे ट्रॅफिक जर असेल देन तुमचं D3 जो असतो तो 0 असतो. ओके, तर अशा पद्धतीने D1 म्हणजे काय, D2 म्हणजे काय, D3 म्हणजे काय आपण पाहिलं. आणि याची ॲडिशन म्हणजेच काय असतं OSD. OSD म्हणजेच का ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्स. ओके, तर मग OSDचा फॉर्म्युला काय तयार होतो? 0.278 V2 इंटू T प्लस 2S प्लस 0.278 V2 इंटू T0 प्लस 0.278 इंटू V1 इंटू T0. आता बघा हे काय केलं आपण, फक्त याला डिस्ट्रीब्यूट करून लिहिलं आपण. D1 म्हणजेच काय असतो की 0.278 V2 इंटू T प्लस 2S, हा म्हणजेच आपला D1 असतो. ओके, देन नेक्स्ट वन इज फॅक्टर्स अफेक्ट दॅट द OSD. ओके, तर मग फॅक्टर्स कोणते फॅक्टर्स अफेक्ट करतात OSDवरती ते पाहूया आपण. ओके, सो फर्स्ट जो फॅक्टर आपला पहिला जो फॅक्टर आहे तो कोणता? व्हेलोसिटीज ऑफ द ओव्हरटेकन व्हेकल्स अँड ऑफ द व्हेकल्स कमिंग ऑन द अपोजिट डायरेक्शन्स. ओके, म्हणजेच काय की पहिला जो इम्पॉर्टंट फॅक्टर आहे तो कोणता आहे की व्हेलोसिटीज ऑफ ओव्हरटेकिंग व्हेकल्स. जे व्हेकल ओव्हरटेक करतं आहे ते व्हेकल्स, आणि ओव्हरटेकिंग व्हेकल्स म्हणजे ज्याला आपण ओव्हरटेक करतो तो व्हेकल्स, अँड द व्हेकल कमिंग इन अपोजिट डायरेक्शन. आणि दुसऱ्या साईडने जे काही ज्यावेळेस टू वे ट्रॅफिक असेल त्यावेळेस दुसऱ्या साईडने जे काही व्हेकल आहे त्याची पण व्हेलोसिटी, ठीक आहे, या तिघांच्या पण जे व्हेलोसिटी ते अफेक्ट करतात कशावरती? ओव्हरटेकिंग साईड डिस्टन्सवरती. ओके, देन नेक्स्ट वन इज पुढचा जो फॅक्टर आहे आपला तो कोणता आहे? स्पेसिंग बिटवीन द व्हेकल्स विच टर्न इन डिपेंड्स ऑन द स्पीड. त्या दोघांमध्ये जे काही स्पेसिंग आहे ते पण याच्यावरती अफेक्ट करतं. देन नेक्स्ट वन इज जो थर्ड फॅक्टर आहे आपला स्किल अँड रिॲक्शन टाईम ऑफ द ड्रायव्हर. ओके, आपण जो काही ड्रायव्हर आहे ड्रायव्हरचं स्किल आणि त्याचं रिॲक्शन टाईम किती? जनरली रिॲक्शन टाईम असतो 2.5 सेकंद. ओके, देन नेक्स्ट वन इज बघा रेट ऑफ ॲक्सेलरेशन ओव्हरटेकिंग व्हेकल्स.
Okay, then last one is gradient of the road. Okay, these are the total 5 factors affect on the OSD. Okay, तर हे 5 फॅक्टर्स होते जे की अफेक्ट करतात कशावरती, OSD वरती. ओके, देन नेक्स्ट वन इज बघा पुढचा पार्ट कर्व्स. आपला जो पुढचा जो पार्ट आहे तो कर्व्स. कर्व्स म्हणजे काय, व्हॉट इज मीन बाय कर्व. ओके, curve is a geometric arc provided at the change in alignment or a gradient of a road. Okay, a line which is not straight with no sharp edges is called a curve. It is smoothly flowing line. Okay, तर बघा ही जी कर्व असते. ओके, कर्वचे पण 2 टाईप पडतात, एक द हॉरिझॉन्टल कर्व आणि नेक्स्ट वन इज व्हर्टिकल कर्व. ओके, तर बघा नेसेसिटी ऑफ कर्व. नेक्स्ट पॉईंट आपला नेसेसिटी ऑफ कर्व. कर्वची गरज काय किंवा काय का नेसेसिटी काय ती का नेसेसरी ती. ओके, तर फर्स्ट पॉईंट काय बघा, प्रोव्हाइडेड असेस टू सर्टन प्लेस. ओके, देन नेक्स्ट वन इज ले द अलाइनमेंट टू कन्फर्म विथ द टोपोग्राफी. देन थर्ड वन इज अवॉइडेड एक्सेसिव्ह कटिंग अँड अवॉइड एक्सेसिव्ह फिलिंग. ओके, देन नेक्स्ट वन इज बघा प्रोटेक्ट प्लेस ऑफ वर्कस्पेस, नंतर monumental importance, then strategic importance, etc. Okay, then next one is बघा avoid costly land and properties. Then next one 6 one is make use of already existing right of way or bridge. Okay, then next one is break the monotony of long stretches of the straight driving. Okay, then last one is keep the restriction on undue speeding on straight stretches and keep the driver alert. ओके, तर हे काय होते, सगळ्या नेसेसिटी होते, हे सगळ्या त्याची गरज होते का कर्व का प्रोव्हाइड करायची. ओके, देन नेक्स्ट वन इज बघा ॲडव्हान्टेज ऑफ कर्व. आता जे काही कर्व प्रोव्हाइड केले त्याची ॲडव्हान्टेज काय काय. ओके, तर बघा जो फर्स्ट ॲडव्हान्टेज आहे स्मूथ चेंज ओव्हर इन अलाइनमेंट. देन नेक्स्ट वन इज स्मूथ चेंज ओव्हर इन ग्रेडियंट. देन थर्ड वन इज कम्फर्ट ऑफ ड्रायव्हिंग अँड ट्रॅव्हलिंग. देन नेक्स्ट alertness to driver and prevention of monotony. Then last one is adequate visibility to traffic, and then last one is safe and economical alignment. Okay, these are the advantage of curve. Okay, तर हे सगळे काय होते कर्वचे ॲडव्हान्टेज होते. तर ठीक आहे, देन नेक्स्ट पण बघा प्रिकॉशन इन डिझाईन ऑफ कर्व. ओके, ज्यावेळेस आपण कर्व डिझाईन करतो त्यावेळेस कोणते प्रिकॉशन घेतले पाहिजे आपण, तर त्यातला जो फर्स्ट पॉईंट येतो बा डिझाईन स्पीड इज कन्सिडर इन डिझाईन. जो काय डिझाईन स्पीड आहे तो आपण कन्सिडर केला पाहिजे डिझाईन करताना. देन नेक्स्ट वन बघा मॅक्झिमम अवेलेबल सुपर एलिव्हेशन इज अप्लाइड ऑन कर्व. ओके, जे पण काय मॅक्झिमम अवेलेबल सुपर एलिव्हेशन आहे ते आपण काय करायचं अप्लाय करायला पाहिजे कशावरती, कर्ववरती. आता सुपर एलिव्हेशन म्हणजेच का आपण ही जी कन्सेप्ट मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं आपण, कर्व वेळेस आपण जो काही सेंट्रिफ्युगल फोर्स ॲक्ट होतो आपल्या व्हेकलवरती त्याला न्यूट्रलाइज करण्यासाठी किंवा त्याला अपोज करण्यासाठी आपण काय करू सुपर एलिव्हेशन प्रोव्हाइड करतो. ओके, तर मग आपली नेक्स्ट प्रिकॉशन काय होतं आपलं की मॅक्झिमम अवेलेबल सुपर एलिव्हेशन इज अप्लाइड ऑन कर्व. ओके, द नेक्स्ट वन इज बघा सेफ अवेलेबल कोएफिशिएंट ऑफ फ्रिक्शन इन लॅटरल डायरेक्शन इज कन्सिडर. ओके, these are the 3 important precaution in design of curve. ओके, तर हे सगळे असे इम्पॉर्टंट प्रिकॉशन होते की ते आपण लक्षात ठेवायला पाहिजे किंवा लक्षात घ्यायला पाहिजे आपण. ओके, देन नेक्स्ट वन इज पहा हॉरिझॉन्टल कर्व. आता आपण जे काही टाईप पाहिले होते कर्वचे व्हर्टिकल कर्व अँड हॉरिझॉन्टल कर्व, त्यातला आपण जो फर्स्ट टाईप पाहतो तो हॉरिझॉन्टल कर्व पाहतोय. हॉरिझॉन्टल कर्व म्हणजे काय बघा अ कर्व प्रोव्हाइडेड ॲट द जंक्शन ऑफ चेंज इन अलाइनमेंट इन हॉरिझॉन्टल प्लेन इज कॉल्ड ॲज हॉरिझॉन्टल कर्व. ओके, तर बघा मग ह्या हॉरिझॉन्टल कर्वचे पण टाईप पडतात. ओके, त्यातला जो फर्स्ट टाईप आहे तो सिम्पल कर्व. देन नेक्स्ट वन इज कंपाऊंड कर्व. देन थर्ड वन इज रिव्हर्स कर्व अँड देन लास्ट वन इज ट्रान्झिशन कर्व. दिस आर द 4 टाईप्स ऑफ हॉरिझॉन्टल कर्व. ओके, तर पहा सिम्पल कर्व. सिम्पल कर्व म्हणजे नेमकं काय, अ सिम्पल आर्क प्रोव्हाइडेड इन द रोड टू इम्पोज अ कर्व बिटवीन द 2 स्ट्रेट लाईन्स. ओके, जे काय 2 स्ट्रेट लाईन त्यांना जोडण्यासाठी जे काय आपण आर्क प्रोव्हाइड केला आहे, ठीक आहे, ते आपण जे कर्व फॉर्म होते त्याला आपण सिम्पल कर्व असं म्हणतो. ओके, देन नेक्स्ट म्हणजे बघा ट्रान्झिशन कर्व. कर्व ऑफ कॉन्स्टंटली चेंजिंग रेडियस to connect the circular arc to a straight line.